वेंगुर्ला अतिशय सुंदर निसर्गरम्य तालुका, बागायतींनी नटलेला आणि विस्तीर्ण समुद्रकिनारा लाभलेला हा तालुका पर्यटकांना कायमच भुरळ पाडतो. वेंगुर्ल्याचं वर्णन केवळ इतकंच करता येणार नाही, तर स्वच्छतेचे नियमही अतिशय काटेकोरपणे पाळणारा हा शिस्तबद्ध तालुका. म्हणूनच तर वेंगुर्ल्याच्या स्वच्छतेच्या पॅटर्नची देशभरात चर्चा आहे. नागरिक, लोकप्रतिनिधी यासाठी मेहनत घेतात आणि यात मोलाचा वाटा आहे तो नगरपालिकेचा. वेंगुर्ले स्वच्छतेचा पॅटर्न सिंधुदुर्गात इतर ठिकाणी कसा काय आपल्याला राबवता येईल याचबाबत चर्चा करणार आहोत माजी नगराध्यक्ष दिलीप गिरब यांच्यासोबत. या सगळ्यात त्यांचंही मोलाचं योगदान आहे. कोकण 7 लाईव्हच्या फ्युचरिस्टिक कोकण @direct2047 मध्ये सर तुमचं स्वागत. कोकण 7 लाईव्हच्या खास मुलाखतीत सर, वेंगुर्ल्याच्या स्वच्छता पॅटर्न याची तर देशभरात चर्चा आहे, त्यावर आपण तर बोलणारच आहोत. पण सुरुवातीला आपण येऊया ते म्हणजे इथल्या निसर्गाकडे. कारण वेंगुर्ल्याचा समुद्र किनारा असू देत किंवा इथली पारंपरिक ज्या काही गोष्टी असतील, मंदिरांपासून ते खाद्य संस्कृतीपर्यंत, या प्रत्येकाची सुद्धा तेवढी चर्चा आहे आणि त्यासाठी लाखो देशभरातील पर्यटक भेट देत असतात. तर असे कुठले प्रकल्प आपल्या इथे आता सुरू आहेत, नव्याने होणार आहेत आणि त्यामध्ये आपल्यासारख्या लोकप्रतिनिधींची नेमकी काय भूमिका असेल? नमस्कार. मी गेली 2016 ते 2021 या काळात नगराध्यक्ष या पदावर काम केलं आणि हे काम करत असताना बऱ्याच गोष्टींची चर्चा केली. सर्वप्रथम सांगायचं झालं ना तर मी नगराध्यक्ष कालावधीत सुरुवातीला उदय चौधरी म्हणून कलेक्टर साहेब होऊन गेले आपल्या सिंधुदुर्गचे. त्यांचं विजन फार मोठं होतं आणि ते विजन त्यांनी मला त्यावेळी सांगितलं आणि सांगितलं की 5 वर्षाचं कालावधी तुमच्याकडे आहे. असा खूप कमी लोकांकडे कालावधी असतो, तर तो कालावधी तुम्ही सांभाळा आणि त्या 5 वर्षात फार मोठं विजन ठेवा आणि हे कामं करत असताना त्या 5 वर्षातली कामं त्याची पायाभरणी करून त्याचं उद्घाटन करण्याचा मानस डोळ्यासमोर ठेवा. आणि अशी जर कामं तुम्ही ठरवली आणि ते पूर्ण केली तरच आपला वेंगुर्ल्याचा विकास होऊ शकतो. आणि त्याप्रमाणे 5 वर्षात अनेक कामं केली, वेंगुर्ल्याच्या विकासाबाबत खूप कामं केली आणि त्यामुळे त्याचं असं झालं की वेंगुर्ल्याचं नाव सर्व जगभर प्रसिद्ध झालं. आम्हाला जवळजवळ 40 ते 45 कोटीची बक्षिसं आम्हाला शासनामार्फत मिळाली. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून एवढी बक्षिसं मिळाली आणि त्या रकमेचा आम्ही आमच्या वेंगुर्ल्याच्या विकासासाठी उपयोग केला. आता वेंगुर्ल्याचा विकास किंवा वेंगुर्ल्याच्या पर्यटन दृष्ट्या जर बोलायचं झालं तर आत्ता आपल्याकडे जे प्रोजेक्ट होऊ घातलेले आहे त्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे पाणबुडीचा प्रोजेक्ट. आणि हा जर पाणबुडीचा प्रोजेक्ट आपला लवकरात लवकर जर सुरू झाला तर कारण काय, ह्याचं कारण असं आहे की अनेक फॉरेनर सध्या याबाबत चर्चा करत आहेत. माझ्याकडे सध्या दिल्ली, हरियाणा, पंजाबचे लोक आपल्या काही गोष्टींसाठी भेटायला येत आहेत. तर त्यांच्या डोक्यात हा एक विषय आहे की पाणबुडी प्रोजेक्ट जर आपला सक्सेस झाला म्हणजे आता त्याला निधी मिळाला आहे, त्यामुळे तो आता कार्यान्वित होईल. तो जितक्या लवकर सुरू होईल ना तेवढा आपल्या वेंगुर्ल्याच्या विकासात फार मोठा त्याच्यात फरक पडेल. आणि हा जो फरक आहे ना तो रोजगाराच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. पर्यटक येतील आणि टुरिस्ट जर आपल्याकडे आले, पर्यटक जर आले, त्या पर्यटकांना अनुसरून अनेक छोटे उद्योग आपल्याला चालू करता येतील आणि ते चालू होतील याची मला खात्री आहे. आताच आपल्याकडे सध्या जे आपल्याला जे समुद्रकिनारी सेतू म्हणतोय आपण त्याला, जे पूल झालेलं आहे ते इतकं सुंदर झालेलं आहे आणि त्याच्याच बाजूला आमची एक जलबांधेश्वर म्हणून एक जागा होती, तिथे एक देवस्थान होतं समुद्राला लागून. ते आम्ही फार चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेलं आहे नगरपालिकेने आणि तिथे आता टुरिस्ट येऊन तिथे संध्याकाळची पूर्ण प्रचंड गर्दी असते तिथे आणि तिथे खूप लोक मुद्दाम तिथे लांबून ते बघण्यासाठी येतात, तो ब्रिज बघण्यासाठी आणि तो आमचा टुरिस्ट पॉइंट बघण्यासाठी येतात. तसंच आपलं जे लाईट हाऊसवर जाण्यासाठी पूर्वी सोय चांगली नव्हती, पायऱ्या त्या चांगल्या नव्हत्या. आमच्या काळात आम्ही त्या पायऱ्या बनवल्या. आता लोक लाईट हाऊस तो पॉइंट बघायला आत जाण्यासाठी सुद्धा भरपूर गर्दी सध्या असते. असे जे छोटे जर विषय डोक्यात घेतले तर आपल्याला पर्यटनाच्या दृष्टीत वाढ होऊ शकेल. एक महत्त्वाचं आहे की जे मालवण तारकर्लीला पर्यटन आहे ते अजून आपल्या वेंगुर्ल्यात पोहोचलेलं नाही.
याची कारणाचा विचार केला तर लोकांची, नागरिकांची, व्यापाऱ्यांची थोडीशी मानसिकता ती आपल्याला बदलणं आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तिथे आहे तारकर्ली देवबागला जे आहे त्यात ज्या सुविधा आहेत, पर्यटकांना दिल्या जाणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या अजून आपल्या वेंगुर्ल्यात पोहोचलेल्या नाही. पण त्याची कारणं काय असू शकतात? आणि तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही या सगळ्याकडे अगदी बारकाईने लक्ष ठेवून आहात. तसे प्रोजेक्ट इथे करायचे झालेत किंवा त्या पद्धतीचं पर्यटन इथे बहरायचं झालं तर काय प्रयत्न करणं गरजेचं राहणार आहे? सर्वप्रथम आपल्या व्यापाऱ्यांची म्हणजे आता थोडक्यात रिक्षा व्यावसायिक आहेत, जे 4 व्हीलर टॅक्सी व्यावसायिक आहेत आणि हॉटेल व्यावसायिक आहेत, ह्यांची मानसिकता थोडीशी बदलली पाहिजे. त्यांना हा विषय समजावून सांगितला पाहिजे. मी माझ्या कालावधी ह्या सर्वांच्या मीटिंग पण घेतलेल्या की तुम्ही पर्यटनाच्या दृष्टीने तुम्ही विचार करा की रिक्षा फक्त भाड्यापुरती वापरायची नाही. तर एखादे टुरिस्ट आले, तुम्हाला त्यांनी हटकलं की तुम्ही कुठे जायचं आहे, असा टुरिस्टने मला अमुक ठिकाणी एक स्पॉट दाखवा, बंदरवर जायचं आहे, कलादालन बघायचं आहे, अजून गार्डन बघायचं आहे किंवा वेतोबा मंदिर बघायचं आहे, हे एवढ्याच पुरतं मर्यादित न राहता त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे वेंगुर्ल्यात बघण्यासारखं काय काय आहे आणि हे सगळं मी तुम्हाला फिरू शकतो. तुम्ही इथे हॉल्ट करा, इथे स्टे करा, इथे अमुक अमुक हॉटेल आहेत, या हॉटेलमध्ये जर तुम्ही स्टे केला तर तुम्हाला कमी रेंजमध्ये सुद्धा हॉटेल आहेत, जास्त रेंजमध्ये आहे, चांगलं आहे. हे सगळं जर तुम्ही त्या पर्यटकांना सांगितलं, तुम्ही फक्त तुमच्या भाड्याचा विचार न करता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर पॅकेज सुद्धा तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे रिक्षा व्यावसायिकांनी, हॉटेल व्यावसायिकांनी पॅकेज तयार केली पाहिजे, स्वतःकडे त्याचं पॅकेज असलं पाहिजे. तुम्हाला जर हे 1 दिवसाचं 2 दिवसाचं आम्ही तुम्हाला पॅकेज देतो, ह्या 2 दिवसाच्या पॅकेजमध्ये आम्ही तुम्हाला हे फिरून दाखवणार आहोत, इथे तुमची जेवणाची सोय करणार आहोत, इथे तुमची राहायची सोय करणार आहोत, तर हे एवढ्यात पडेल. हे जर असं जर ह्या लोकांनी केलं, ह्या व्यावसायिकांनी, तर आपल्याकडे पर्यटक येऊन ते थांबतील. पर्यटक येतात, रोज संध्याकाळी बेरोते करतात आणि परत ते मालवण, गोवा कुठेतरी जाऊन स्टे करतात. स्टे करण्यासाठी जी मानसिकता आहे ती ही व्यावसायिकांनी केली पाहिजे. परत दुसरी गोष्ट, हॉटेल व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी सुद्धा असेच प्रयत्न केले पाहिजे की टुरिस्ट आपल्याकडे कसे राहतील, तर ते जर राहण्यासाठी त्यांना लागणाऱ्या सुविधा या सगळ्या दिल्या पाहिजेत. आपल्याकडे जे नाही आहे, जे गोव्यात आहे, तारकर्लीत आहे, याचाही सर्वे केला पाहिजे आणि ते त्यांना देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. समुद्रकिनारी ज्या सुविधा आहेत म्हणजे स्पोर्ट्स, वॉटर स्पोर्ट्स सारखे प्रकार हे आपल्या सागरेश्वर किनारी सुरू झाले पाहिजेत. आपली जी सँड आहे, सिल्वर सँड म्हणतो आपण, अशी सँड कुठेच नाही आहे. मालवण, तारकर्ली, कुठे देवगड किंवा गोवा सुद्धा नाही आहे. एवढा आपला समुद्र किनारा आणि त्याच्यावरची सँड आहे ना, ती एकदम सिल्वर कलरची आहे. ही सँड चं आकर्षण काही टुरिस्टना असतं, पण आपल्याला त्याचं महत्त्व तेवढं माहीत नाही आहे. मग हे जर त्यांनी केलं, ह्या हॉटेल व्यावसायिकांनी जर पॅकेज तयार केली, म्हणजे एखादा माणूस ऑनलाईन बुकिंग करतो टुरिस्ट आणि बुकिंग केल्यानंतर त्याला हे समजावून सांगितलं पाहिजे की तुम्ही नुसतं थांबू नका, आमच्याकडे हे पॅकेज आहे, इथे तुम्ही थांबा, आम्ही तुम्हाला हे फिरून दाखवतो, तिकडे नेऊन आणतो. तुम्ही तारकर्लीला सुद्धा नेऊन आणू शकतो, आपण तिकडचे वॉटर स्पोर्ट्स दाखवू शकतो. पण असं पॅकेज तयार केलं पाहिजे. यासाठी त्या नागरिकांची आणि त्या व्यापाऱ्यांची मानसिकता बदलणं आणि त्यांना शासनानं सपोर्ट करणं. बरोबर. हे आता नगरपालिका आली त्यावेळी, त्याशिवाय PWD खातं आलं, हे 2-3 जे एकत्र येऊन ह्याबद्दल एक नियोजनबद्ध कार्यक्रम केला पाहिजे ह्या सगळ्यांचा. मी माझ्या कालावधीत ह्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला, परंतु थोडा सक्सेस झाला, थोडा झाला नाही. काही व्यावसायिक म्हणाले आमचा धंदा आम्ही सांभाळतो, तुम्ही त्यात लुडबुड करू नका, अशा गोष्टी आमच्यापर्यंत आल्या. त्यामुळे मला वाटतं हे झालंच पाहिजे. अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला तुम्ही सर. म्हणजे ज्या पद्धतीनं फक्त आपल्यापुरता विचार न करता आपल्या गोष्टींचं आपण ब्रँडिंग सुद्धा करायला हवं, तरच इथला पर्यटक जो फक्त येऊन जाणार नाही तर तो इथेच थांबेल आणि ते गरजेचं आहे. पण या व्यतिरिक्त आता नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा अनेक प्रोजेक्ट उभे राहिलेले आहेत. मग ते मधुसूदन कालेलकर नाट्यगृह असू देत, मच्छी मार्केट असू देत आणि झुलता पूल साठी सुद्धा विशेष प्रयत्न सुद्धा झालेत आणि त्यातून आता पर्यटन सुद्धा वाढतंय. तर या सगळ्याकडे कसं पाहताय आणि याचं महत्त्व नेमकं काय आहे? आता आम्ही जी कामं केली माझ्या नगराध्यक्षाच्या कालावधीत त्याबद्दल जर बोलायचं झालं तर सर्वप्रथम
आम्ही एक कला दालन बनवलेलं आहे आणि ते कला दालन इतकं अप्रतिम आहे की तिथे येणारे पर्यटक किंवा आम्ही त्यांना ज्या ज्यावेळी सांगतो की मुद्दाम आला तर कला दालन बघा. एक सांगता येईल, टुरिस्ट आपल्या वेंगुर्ल्यात आले की त्यांच्याकडे ठराविक असं कुठचंही काय फिरायचं आहे ते त्यांना माहीत नसतं. मग ते काय म्हणतात की माझ्याकडे 2 दिवस आहेत, 2 दिवस वेंगुर्ला मला फिरायचं आहे, मी काय फिरावं. यासाठी त्या पर्यटकांनी पहिल्यांदा कलादालनात आलं पाहिजे. त्यांनी कलादालनात यावं आणि कलादालनामध्ये वेंगुर्ला तालुक्यातलं जे काही वैशिष्ट्य आहेत, वेंगुर्ला तालुक्यात पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, धार्मिक दृष्टिकोनातून जी काय सोय आहे केलेली आहे, जे काय पॉइंट आहेत ते सगळे तिथे बघायला मिळतात. म्हणजे साधा आता वेतोबा मंदिर फेमस, आरवलीचं वेतोबा मंदिर, तर वेतोबा मंदिर बघायला जायचं आहे तर वेतोबा मंदिर म्हणजे काय त्या पर्यटकाला माहीत नाही. थोडा फक्त एक माहिती असतं, वेतोबा, आरवलीचा वेतोबा म्हणून फेमस आहे. मग तो वेतोबा म्हणजे कोण, तर त्याचं सगळं डिटेल हिस्ट्री तिथे लिहिलेली मिळते, वाचायला मिळते. मराठीत मोठ्या अक्षरात ती लिहिलेली आहे. प्लस ते मंदिराची प्रतिकृती बनवलेली आहे. प्लस तो वेतोबा जो जसा जागेवर आता मोठा वेतोबाची मूर्ती सध्या मंदिरात आहे तशीच्या तशी मूर्ती तिथे बसवलेली आहे आम्ही. मग त्याला ते आकर्षण होतं त्या पर्यटकाला की अरे हे बघितलंच पाहिजे. तसंच आपलं सागरेश्वर बीच आहे, तसंच आपला सागर रेस्ट हाऊस आहे, म्हणजे जे आपण फेमस जे आपलं बंदरवरचं सागर रेस्ट हाऊस आहे ते सुद्धा पुरातन आहे पण ते बघण्यासारखं आहे. तसंच आपलं आंबा संशोधन केंद्र आहे, ते मंदिर आहे, रामेश्वर मंदिर आहे, रवळनाथ मंदिर आहे. तिथे अजून एक बघण्यासारख्या काही अशा गोष्टी आहेत. आमची लायब्ररी जी आहे वेंगुर्ला नगर वाचनालय, हे जे वाचनालय आहे हे फार पूर्वीचं म्हणजे ब्रिटिशांच्या कालावधीतलं ते नगर वाचनालय आहे आणि त्या नगर वाचनालय स्वामी विवेकानंदा सारख्यांनी भेट दिलेली आहे. म्हणजे अशा आणि कोणी कोणी त्याला भेटी दिलेल्या आहेत. सावरकर येऊन गेले, स्वामी विवेकानंद येऊन गेले, तसे मोठे मोठे आसामी त्या लायब्ररीत येऊन गेलेले आहेत. तर हे सगळं वाचायला मिळतं. हे अशा अनेक गोष्टी त्या कलादालनमध्ये बघायला मिळतात. त्यामुळे कलादालन जर बघितलं त्या पर्यटकांनी तर ते ठरवतात की मी इथे जाणार आहे, इथे जाणार आहे, इथे राहणार आहे, माझ्याकडे 2 दिवस आहेत, 2 दिवसात मी एवढे स्पॉट बघणार आहे. हे कोणी करावं, त्या पर्यटकांपर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग असतो म्हणजे हे जे हॉटेल व्यावसायिक, त्यांनी हे सगळं केलं पाहिजे आणि त्यांनी त्या पर्यटकांना असा प्लॅन दिला पाहिजे की तुम्ही पहिले कलादालनमध्ये तुम्हाला मी घेऊन जातो आणि ते बघा आणि तुम्ही ठरवा काय बघायचं ते. हे तर पर्यटन आपलं वाढेल. आता कालेलकर नाट्यगृह जे बनवलेलं आहे ते असं अप्रतिम आहे. माझ्या मते सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा असं एवढं एकमेव नाट्यगृह आहे. कारण प्रशांत दामले सारख्या अभिनेत्यांनी त्याचं एवढं कौतुक केलंय की असं नाट्यगृह मी बघितलंच नाही जवळपास, मुंबई सोडून कधी बघितलंच नाही. ते एवढं नाट्यगृह ते पण दाखवलं पाहिजे पर्यटकांना. आपण पण तिथे नाटक झालं की आपले वेंगुर्ल्यातले लोक किंवा जिल्ह्यातले लोक ते नाटक बघायला जातात. पर्यटकांना सुद्धा पण हे आपण दाखवलं पाहिजे असं मला वाटतं. अनेक मुंबई आपण जी गार्डन बनवलेली आहेत ती सुद्धा अगदी छान बनवलेली आहेत. अशा बऱ्याच गोष्टी बनवलेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा थोडक्यात ऍडव्हर्टाईज, त्याची जाहिरात ह्या पर्यटकांपर्यंत पोहोचली पाहिजे. ती आता आपल्या माध्यमातून पोहोचली याची मला खात्री आहे. नक्कीच, आम्ही सुद्धा त्यासाठी नक्की प्रयत्न करू. पण आता आपला महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जी भूमिका घेऊन कोकणसात लाईव्ह काम करते ती म्हणजे मच्छीमारांसंदर्भातली. कोकण @2047 ही आमची थीम तर आहेच, पण कोकणची सुरमई म्हणजे मच्छीमारांसाठी आम्ही जे काम करतोय तो मुद्दा घेऊन मी तुमच्याकडे येते. ज्यावेळी आमच्याकडे एक पारंपरिक मच्छीमार आले त्यांना मी प्रश्न विचारला, त्यामध्ये जो मुद्दा होता तो ब्रेक वॉटर संदर्भातला. आणि ब्रेक वॉटर बंधारा हा अतिशय महत्त्वपूर्ण प्रकल्प असल्याचं सुद्धा त्यांनी कौतुक केलं आणि त्यामुळे मच्छीमारांना फायदाच होणार आहे अशी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया होती. तुम्हाला याबाबत काय वाटतं आणि या मच्छीमारांसाठी नेमके काय प्लॅन तयार करायला हवेत यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता? मी स्वतः मच्छीमार समाजाचा आहे, त्यामुळे याबद्दल थोडंफार मला माहिती आहे. जरी मी मच्छीमारी केली नाही तरी त्याबद्दल थोडंफार माहिती आहे. ब्रेक वॉटर जो बंधारा आहे तो अत्यावश्यकच होता, कारण तो जो आता काम जवळजवळ पूर्णत्वाकडे आलेलं आहे. त्यामुळे काय होईल की दक्षिणेकडची वाळू जो येऊन खाडी बंद होते आणि खाडीतनं ज्या बोटी आत बाहेर करायचा विषय असतो तो थांबतो. त्यामुळे ब्रेक वॉटर बंधारा घातल्यामुळे एक मच्छीमारांची चांगली सोय अशी होईल
की ते केव्हाही आपल्या होड्या बाहेर काढू शकतात किंवा समुद्रात नेऊ शकतात. कारण वादळ जर झालं तर अचानक वादळ आलं तर अचानक वादळ आल्यानंतर ह्या आमच्या होडी व्यवसायाने जायचं कुठे, मग त्यांना जायला वाटच नाही. त्याच्यासाठी तो जो आपली खाडी आहे ती खाडी ह्या वाळूने भरते. हे दरवर्षीचा विषय असतो. हे आता लॉन्चीस आपल्या असतात किंवा आपल्या मोठ्या मोठ्या बोटी असतात, त्या एकदा समुद्रात गेल्या की पावसाळ्याच्या अगोदर त्या परत खाडीत येऊन लावल्या जातात, बाहेर आत घातल्या जातात. परंतु त्याच्यात ती वाळू साठते. मग दरवर्षी तो डेझर आणून ते सगळी वाळू काढावी लागते. तर त्याला हा आळा बसेल आणि त्यामुळे काय होईल की त्या मच्छीमारांचा एक चांगला फायदा होईल की केव्हाही ते आपल्या बोटी कधी बाहेर काढू शकतात, आत नेऊ शकतात. त्यामुळे ब्रेक वॉटरचा मच्छीमारांना फार मोठा फायदा होईल. दुसरी गोष्ट, मच्छीमारांबद्दल बोलायचं झालं तर मच्छीमारांची परिस्थिती तशी हलाखीची आहे. आज मच्छीच मिळत नाहीये. सांगायचं म्हणजे माझी आईस फॅक्टरी आहे. गेली 3 वर्ष मी आईस फॅक्टरी चालवतोय. परंतु त्यावरून मला कळतं की मच्छी किती मिळते. सध्या मच्छी मिळण्याचं प्रमाण फारच कमी झालं. आईसच आमचा कोण उचलत नाहीये. त्यांना फोन करून विचारलं मच्छी व्यावसायिकांना, ते म्हणाले मासेच मिळत नाहीत. आता मासे न मिळण्याचं कारण म्हणजे आपण त्या पारंपरिक आणि पर्सनेटच्या वादात जाऊया नको, पण मासे तयार व्हायला दिली पाहिजे ना. समुद्रात मासे तयार झाले पाहिजेत. आपल्याकडे जो पावसाळी त्यांना वेळ दिला असतो, 2 महिने त्यांना मच्छीमारी बंदी केली असते, तरी सुद्धा मच्छीमारी चालू असते. म्हणजे ते मच्छीमारी कंपल्सरी बंद झाली. शासनाने त्याच्यावर कडक निर्बंध ठेवले पाहिजे की ह्या 2 महिन्याच्या कालावधीत, जून आणि जुलै 2 महिन्याच्या कालावधीत एक सुद्धा बोट समुद्रात जाता कामा नये. परंतु परराज्यातले ट्रॉलर येतात आणि पावसाळ्यातही ते त्यांचा जो प्रजननाचा कालावधी असतो त्या कालावधीत सुद्धा ते येऊन मच्छी घेऊन जातात. त्यामुळे समुद्रातले मासेच कमी होत आले. त्याच्यावर काहीतरी उपाय नाही तर हे मच्छीमार लोक आमचे सध्या परिस्थितींची एकदमच बिकट आहे. अमेरिकेसारखी परिस्थिती येऊ शकते. अमेरिकेच्या समुद्रात मासेच मिळत नाही आहेत. अमेरिका देश हा इतर देशाकडून मासे आयात करतो. ही परिस्थिती आपल्या अरबी समुद्रावर नाही आहे. ते अरबी समुद्रावर ही परिस्थिती येऊ शकते भविष्यात. यासाठी शासनाने ह्यावर उपाययोजना केली पाहिजे. त्यासाठी शासन केंद्र सरकारकडून मागच्या वेळी ते पिंजरा चा एक प्रकल्प आलेला, तो पण खूप चांगला प्रकल्प आहे. ते पिंजरे समुद्रात सोडून त्यात माशांची उत्पत्ती केली जाते आणि ते मासे मोठे झाल्यानंतर ते बाहेर येतात आणि मग ते आपल्याला मिळू शकतात. पण तो प्रोजेक्ट फार मोठ्या प्रमाणात वापरला पाहिजे. सध्या माशाचं प्रमाण अतिशय कमी झालेलं असल्यामुळे मच्छीमारी लोकांवर उपासमारीची पाळी आलेली आहे आणि त्याच्यावर त्यांना एक म्हणून आम्हाला वाटतं की त्यांना ह्याच्यातनं बाहेर काढणं आवश्यक आहे आणि त्यासाठी त्यांना एक जोडधंदे सुद्धा त्यांनी पर्यटकासारखे जोडधंद्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. पर्यटक आल्यानंतर त्यांना कुठे फिरून नेणं, गोव्याला फिरून आणणं, तारकर्लीला फिरून आणणं, असं काहीतरी डोक्यात ठेवलं पाहिजे की पर्यटकांची सोय त्या मच्छीमार लोकांनी सुद्धा करू शकतात. फक्त एकमेव मच्छीमारी व्यवसाय न करता पर्यटकाचा व्यवसाय त्यांनी सुरू करावा असं मला वाटतं. बरोबर. अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता सर. अगदी हेच तुम्ही जे मुद्दे मांडलात ते अगोदर सुद्धा या मच्छीमारांनी मांडलेले आहेत आणि कुठेतरी आता या सगळ्यावर ठोस पद्धतीनं उपाययोजना करणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरच आपला मच्छीमार बांधव सुद्धा जगेल. आणि आता आपण येऊया आपल्या स्वच्छतेच्या पॅटर्नवर, ज्याची जगभरात चर्चा म्हटलं तरी कमी होणार नाही. तर हा स्वच्छतेचा पॅटर्न नेमका कसा काय तुम्ही राबवला आणि आता त्याच पद्धतीनं आपल्याला सिंधुदुर्गात इतर ठिकाणी जर हे मॉडेल राबवायचं झालं तर त्याची आपण अंमलबजावणी कशी नेमकी करू शकतो? सर्वप्रथम वेंगुर्ल्यात स्वच्छतेचा पॅटर्न सुरुवातीला 2016 मध्ये साधारण मी 2016 डिसेंबरला नगराध्यक्ष झालो. त्या अगोदरपासूनच हा पॅटर्न सुरू झालेला होता आणि त्यावेळी आमचे कोकडे CEO होते, मुख्याधिकारी होते आणि त्यांनी ही चीज सुरुवात चांगल्या प्रकारे केली. सर्वप्रथम मगाशी मी सांगितल्याप्रमाणे लोकांची मानसिकता बदलणं. लोकांनी कचरा स्वतंत्रच टाकला पाहिजे, म्हणजे वर्गीकरण करणं आवश्यक आहे. ह्यासाठी आम्ही सुरुवातीला आपल्या प्रत्येक वार्डात एक स्वच्छता दूत नेमले आणि हे स्वच्छता दूत नेमल्यामुळे त्यांचं काम काय असायचं, प्रत्येक वार्डातल्या नागरिकांना त्यांनी समजावून सांगायचं की कचरा रस्त्यावर टाकायचा नाही,
कचरा घंटागाडीतच दिला पाहिजे आणि तो सुद्धा वर्गीकरण करून दिला पाहिजे. त्यामुळे ही मानसिकता तेव्हापासून 2015 पासून ही लोकांची बदलत गेली. त्यामुळे पहिल्यांदा लोकांना समजावणं आलं आणि आता वेंगुर्ला समजवण्याची गरज नाही. वेंगुर्ल्यातला कोणताही नागरिक इतर बाहेरच्या नागरिकाला जर तो असं करत असेल तर त्याला रोखतो आणि सांगतो हा कचरा वर्गीकरण करूनच दिला पाहिजे, ओला कचरा, सुका कचरा, आणि कोणीही रस्त्यावर कचरा टाकत नाही. चतुर्थीला जे बाहेरगावचे लोक येतात त्यांना सुद्धा आमचे स्थानिक लोक, आता प्रशासन सोडूनच द्या, लोकप्रतिनिधी सोडूनच द्या, स्थानिक लोक त्यांचे सांगतात हे टाकायचं नाही, हे वर्गीकरण करूनच दिला पाहिजे, नाही तर तुझा कचरा घेतला जाणार नाही. त्यामुळे आमचा हा स्वच्छतेचा प्रकल्प खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. आमच्या त्या इतर ठिकाणी डम्पिंग ग्राउंड आहे. आमच्या त्या प्रकल्पाचं नाव आहे स्वच्छ भारत पर्यटन स्थळ. मग तिथे लोक पर्यटन म्हणून येतात. तिथे कोणत्याही प्रकारचा वास नाही. उदय चौधरी साहेब कलेक्टर असताना तिथे त्यांनी जेवण केलेलं. अशा बऱ्याच लोकांनी तिथे नाश्ता जेवण केलं. सांगायचं म्हणजे आमचं एक जेव्हा रिनोव्हेशन चालू होतं कला दालनचं, आणि तिथे एक आम्ही सुंदरपैकी कौन्सिल रूम बनवलेला आहे जो संसदेसारखा आहे. आपण बघितल्यानंतर लक्षात येईल संसद जशी असते तसा कौन्सिल रूम बनवलेला आहे. तर तो बनवताना ते काही कालावधी बंद होता, तेव्हा आमची एक मासिक सभा, कौन्सिलची सभा तिथे घेतलेली, म्हणजे आपल्या डम्पिंग ग्राउंडमध्ये. म्हणजे हे विचारच आपल्याला कोणाला पडणार नाही की डम्पिंग ग्राउंडमध्ये कौन्सिलची मासिक सभा घेणं. पण तिथे गेल्यानंतर तिथे आपण एखाद्या बगीचात आल्यासारखा भास होतो. कोणत्याही प्रकारचा वास नाही आणि आलेल्या कचऱ्याचं 100% वर्गीकरण करून झिरो वेस्ट मॅनेजमेंट आम्ही तिथे राबवतो. आलेला कचरा वर्गीकरण करून नाहीसा केला जातो. तिथे संध्याकाळी जर तुम्ही गेलात 5-6 नंतर तर ते कचराच नसतो. म्हणजे रोजचा कचरा रोज नाहीसा केला जातो. याप्रमाणे तिथे आमचं नियोजन केलंय. त्यामुळे आपला नंबर महाराष्ट्रात पहिला, देशात 8वा आणि जगभरात प्रसिद्ध झाला. तो हा जर प्रोजेक्ट आपल्याला सगळ्या जिल्ह्यात राबवायचा असेल तर सर्वप्रथम नागरिकांची मानसिकता बदलणं आणि प्रशासनाने त्याप्रमाणे काम करणं. प्रशासनाने ते काम त्याप्रमाणेच केलं पाहिजे. काही ठिकाणी आम्ही बघतो की लोक काही नावं घेत नाही, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका, नगरपंचायतमध्ये असं घडतं की नागरिक कचरा वर्गीकरण करून देतात आणि कर्मचारी तो परत एकत्र टाकतात. मग ह्याचा काहीच फायदा होणार नाही. जसं नागरिक जर वागत असतील प्रामाणिकपणे तर प्रशासनाने त्या प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. तर हे आपलं स्वच्छतेचं महत्त्व सगळ्या जगाला कळेल. आणि आपला सिंधुदुर्ग जिल्हा, ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने बरेच जण वेंगुर्ल्याला येतात, इतर नगरपालिका, नगरपंचायतचे लोक वेंगुर्ला, त्यांना आम्ही सगळं समजावून सांगतो. पण त्याप्रमाणे त्याचा प्रसार अजून झालेला नाही. तो सिंधुदुर्गात होणं गरजेचं आहे. त्यासाठी नागरिक आणि प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी यांनी एकत्र येऊन हा प्रोजेक्ट राबवला पाहिजे. थोडक्यात आता त्याच्यावर अंमलबजावणी करायला हवी आणि ठोस त्यावर कामगिरी झालेली दिसायला हवी. नुसतं वर्गीकरण करून उपयोगाचं नाही. बरोबर. पण आता हे सर घडताना पुढे भविष्यात यासाठी अजून तुम्ही काही काम करणार आहात का? म्हणजे नगरपालिका असेल, आता तुम्ही त्याचे माझे नगराध्यक्ष आहात आणि लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय, तर म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारते की यावरून आता पुढे भविष्यातले काही प्लॅनिंग आहेत का या कचऱ्या संदर्भातले किंवा आणखीन काय? हो, आता कसं झालंय वेंगुर्ला, आता तर आम्ही सत्तेवर नाही आहोत, पण वेंगुर्ल्यासाठी एक समाजकार्य म्हणून आम्ही अजूनही करतोय. सामाजिक कार्य आम्ही अजूनही करतोय आणि सीओ आम्हाला जे मुख्याधिकारी आताचे आहेत ते आम्हाला विश्वासात घेतात. काही त्यांची जर अडचणी असले, काही प्रॉब्लेम असले ते आम्हाला विचारतात, आम्ही ते सॉल्व्ह करतो. आता वेंगुर्ल्याला नुसतं स्वच्छतेकडे लक्ष देऊन चालणार नाही. त्यानंतर स्वच्छता झाल्यामुळेच काय झालं, शहर सौंदर्यीकरण स्पर्धा झाली वेंगुर्ल्यात आणि शहर सौंदर्यीकरण स्पर्धेत आपला महाराष्ट्रात वेंगुर्ल्याचा 1 नंबर आला आणि तेव्हा आपल्याला 15 कोटीचं बक्षीस पण मिळालं. हेच आता पुढे करायचं आहे. स्वच्छता झाली ती तशीच निरंतर सेवा आहे, ती बंद करून चालणार नाही. स्वच्छता ही निरंतर सेवा. तसंच शहर सौंदर्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आता वेंगुर्ला सुदृढतेकडे गेलं पाहिजे. म्हणजे जसं आपण शहर स्वच्छ केलं, त्याच्यानंतर सौंदर्यीकरण केलं, आता नागरिकांची सुदृढता, ते आरोग्यदृष्ट्या कसे उत्कृष्ट होतील हे बघितलं पाहिजे. त्यासाठी आरोग्यविषयक कार्यक्रम राबवले पाहिजेत आणि नागरिकांचे आरोग्य आणि त्या कर्मचाऱ्यांचं आरोग्य सांभाळलं पाहिजे. त्यासाठी अनेक
प्रोजेक्ट आता आपण करू शकतो आणि करत आहोत. यापुढेही भविष्यात आम्हाला जर संधी मिळाली तर यापेक्षाही आम्ही चांगलं काहीतरी काम करू शकू याची मला खात्री आहे. आणि वेंगुर्ल्याचं नाव अजून जगभरापर्यंत चालूच राहील. कसं असतं, एकदा नाव झालं बरोबर की संपली स्पर्धा हे म्हणून चालणार नाही, तर ते निरंतर केलं पाहिजे आणि ते करणं गरजेचं आहे प्रत्येकाने. त्यासाठी सर तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत टीम कोकण सार लाईव्ह कडून. सर शेवटचा प्रश्न, आता आमची थीमच अशी आहे की फ्युचरिस्टिक कोकण @2047. तुम्हाला काय वाटतं भविष्यातलं कोकण नेमकं कसं असलं पाहिजे आणि त्यात आपली भूमिका नेमकी काय राहणार आहे? ह्या गोष्टीचाच विचार आम्ही करत असतो की भविष्यातलं कोकण, मला भविष्यातला देश सुद्धा देशाबद्दलही बोलायला आवडेल थोडंसं. की एक काही गोष्टी बोलायच्या झाल्या तर आपली जी शिक्षण पद्धती आहे त्यामध्ये जे आपल्याला शिकवलं गेलंय लहानपणापासून आतापर्यंत ते आपल्या व्यवहारात आपण वापरतच नाही, म्हणजे ते व्यवहाराचा उपयोगच नाही. एक सर्वसामान्य माणूस आपण जे आपल्याला शिकवलं ते व्यवहारात त्याचा फार मोठा उपयोग होत नाही. त्यामुळे शिक्षण पद्धती बदलणं गरजेचं आहे. आत्ताच केंद्र सरकारने तो एक केलाय, शिक्षणाची पद्धती बदलली, पण शिक्षण पण बदललं पाहिजे. लोकांना इतिहास, आताच्या मुलांना इतिहासच माहित नाही. आपला इतिहास, आपल्या देशाचा इतिहास, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास लोकांना माहित नाही, मुलांना माहित नाही. तो त्यांना समजवला पाहिजे. आम्ही शिकलो चायनाचा इतिहास, अमेरिकेचा इतिहास, हे शिकून काय फायदा आहे? त्यामुळे शिक्षण पद्धतीत हे बदल घडणं आवश्यक आहे. आणि आपल्या कोकणातले सुद्धा धडे मुलांना आले पाहिजेत. कोकणात काय आहे, आपली मुलं कोकणातली आहेत, तर त्यांना त्याप्रमाणे त्यांची शिक्षण पद्धती बदल झाली पाहिजे. लहानपणापासून जर त्यांना हे जर शिकवलं आपल्या कोकणाबद्दल, महाराष्ट्राबद्दल, तरच आपल्याला त्या मुलांचं भविष्य घडवता येईल. एक झालं. दुसरी गोष्ट, आता कोकणाबद्दल बोलायचं झालं तर कोकणात निसर्ग समृद्धता एवढी आहे की आपण त्याचा खूप कमी वापर करतो. त्याचा वापर आपण केला पाहिजे. जे आपले इथे बरेचसे लोक नोकरीसाठी मुंबईला जातात कोकणातले आणि तिथेच नोकरी करतात आणि पण माझ्या मते इथे एवढं आहे, प्रत्येकाने आणखी एक सांगायचं झालं ना, आपल्या लोकांची एक मानसिकता अशी आहे, आपल्या जिल्ह्यातल्या म्हणा, की आपल्याला नोकरी पाहिजे. त्या संबंधित नवरी मुलीला सुद्धा नोकरीवाला नवरा पाहिजे आणि सगळ्यांना नोकरीवाली बायको पाहिजे. म्हणजे धंदेवाले जो असतात, व्यवसाय हा सगळ्यात महत्वाचा आहे. आपल्या कोकणात इतके व्यवसाय आहेत आणि व्यवसायातनं किती, मी गव्हर्नमेंट सर्वंट होतो, 24 वर्ष सर्व्हे डिपार्टमेंटला नोकरी केली. 1983 ते 2008 पर्यंत नोकरी केली. 24 वर्ष नोकरी करून मी गव्हर्नमेंट जॉब सोडला आणि मी बिझनेस सुरू केला. आणि आज मी उत्कृष्ट म्हणणार नाही पण उद्योजक आहे. माझ्या मताप्रमाणे उत्कृष्ट उद्योजक आहे आणि त्याचा मला अभिमान आहे की मी गव्हर्नमेंट जॉब सोडून बिझनेस करतोय. मला वाटतं प्रत्येकाने हे केलं पाहिजे, बिझनेसच केला पाहिजे. दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा स्वतःचा धंदा उभा करावा. आणि त्या पालकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की जो उद्योजक आहे, हा जो बिझनेसमन आहे, तो जास्त कमवतो पगारापेक्षा, पण पालकांना असं वाटतं की माझी मुलगी त्याला कशी द्यायची, तो धंदा बुडला तर. पण हे विचारच डोक्यात आणता कामा नये असं मला वाटतं. आपला कोकण जर समृद्ध झाला पाहिजे ना, तर प्रत्येकाने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, त्या नोकरीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आणि स्वतःचा व्यवसाय उभा केला पाहिजे असं मला वाटतं. तर आपलं कोकण समृद्ध होईल. अनेक विषय आहेत कोकणात, अनेक धंदे करता येईल, अनेक उद्योग करता येईल, पण तशी मानसिकता आपली सगळ्यांची पाहिजे. अगदी महत्त्वाचे सगळे मुद्दे मांडलात तुम्ही सर. आणि हा तर मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. सध्या रोजगाराचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गात आहे आणि त्यामुळे इथला युवक जो आहे तो स्थलांतर मोठ्या प्रमाणावर करतो. कायमच यावर बोललं जातं, मात्र थेट पर्याय कोण सुचवत नाहीये, तिथे सगळी गडबड होते. मात्र तुमच्यासारखे अनेक व्यक्ती जे आहेत ते यासाठी प्रयत्न करतील अशी आम्ही आशा बाळगतो. सर धन्यवाद, तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर हे होते वेंगुर्ल्याचे माझे नगराध्यक्ष उद्योजक दिलीप गिरब साहेब. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. जर आपल्याला कोकण समृद्ध करायचं असेल तर सुरुवातीला आपली मानसिकता बदलणं फार गरजेचं आहे, हाच त्यांनी संदेश आपल्याशी बोलताना दिलेला आहे. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.